नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत संक्रांत स्पेशल मिनी ग्रॅनी स्क्वेअर बटवा. हा बटवा तिळगुळ, ड्रायफ्रूट्स किंवा रिटर्न गिफ्ट देण्यासाठीही अगदी परफेक्ट आहे. त्या व्यतिरिक्त पैसे पाऊच म्हणून किंवा वाण देण्यासाठीही आपण वापरू शकतो. हा बटवा फक्त 2 ग्रॅनी स्क्वेअर वापरून बनवलेला आहे. त्यासाठी मी इथे डेझी फ्लावर ग्रॅनी स्क्वेअर घेतलेले आहे. तर याऐवजी कोणताही ग्रॅनी स्क्वेअर वापरला तरीही चालेल. ग्रॅनी स्क्वेअरची वेगळी प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर आहे, तर तिथे जाऊन ते तुम्ही पाहू शकता. आता यानंतर ही उलट बाजू आणि ही उलट बाजू, दोन उलट बाजू एकमेकांवर ठेवायच्या आहेत आणि 3 बाजूने दोन्ही ग्रॅनी स्क्वेअर एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. जोडून घेऊया. इथे मी हे दोन्ही ग्रॅनी स्क्वेअर एकमेकांना सिंगल क्रोशेने जोडून घेतलेले आहेत. यानंतर इथे 3 चेन करूया. 1 2 आणि 3 चेन झाले. यानंतर पहिल्या लूपमध्ये इथे 2 सिंगल क्रोशे करूया. पहिला 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यानंतर आता पुढच्या लूपमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे करूया. 1 2 आणि 3. पुन्हा पुढच्या लूपमध्ये 3 डबल क्रोशे करूया. याप्रमाणे प्रत्येक लूपमध्ये 3 डबल क्रोशे करायचे आहेत. करून घेऊया. ही पहिली ओळ पूर्ण केली मी. यानंतर आता जॉईंट पर्यंत आलेलो आहे. जॉईंट मध्ये इथे पुन्हा 3 डबल क्रोशे करूया. 1 इथे 2 आणि 3. आता या पहिल्या लूपमध्ये इथे पुन्हा 3 डबल क्रोशे करूया. आता यानंतर ही ओळ पूर्ण करूया. प्रत्येक लूपमध्ये 3 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. करून घेऊ. यानंतर शेवटी या पहिल्या लूपमध्ये पहिल्या 3 चेनच्या सर्वात वरच्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया. इथे राऊंड जोडून घ्यायचा आहे. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा. या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. इथे असा आपला बटवा तयार झालेला आहे. यानंतर आता दोरी बनवूया. तर कोणत्याही एका रंगाने दोरी बनवायची आहे. इथे स्लिप नॉट करून घेऊया. यानंतर यावर चेन बनवायला घेऊया. तर दोरी ही या मापाच्या डबल हवी आहे. करून घेऊया. ही दोरी बनवली मी. ही दोरी डबल केली आहे, तर ही एवढी साधारण यायला हवी. अशा आपल्याला 2 दोऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. डार्निंग नेडल घेऊया आणि दोरी नेडलमध्ये टाकून घेऊया. यानंतर ही दोरी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बटव्यामध्ये टाकून घ्यायची आहे. शेवटी इथे घट्ट गाठ मारून घेऊया. यानंतर ही दुसरी दोरी घेऊया आणि या दोरीच्या विरुद्ध दिशेने टाकायची आहे. शेवटी या दोरीलाही इथे व्यवस्थित गाठ मारून घेऊया. या दोरीच्या शेवटी मी इथे फूल बनवून लावलेला आहे. तर आता दुसऱ्या साईडला बनवून घेऊया. तर पुन्हा धागा घेऊया आणि मॅजिक रिंग करूया. या मॅजिक रिंग मध्ये आता 3 चेन करूया. 1 2 3 आणि पफ बनवायचा आहे. तर अर्धा डबल क्रोशे करायचा आहे. 1
हा दुसरा, 3 आणि 4 वेळेस अर्धा डबल क्रोशे केलाय. हुकवर 5 लूप राहिलेत. यानंतर करूया सर्व लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर पुन्हा 3 चेन करूया. 1 2 आणि 3 चेन केल्या. यानंतर याच मॅजिक रिंग मध्ये स्लिप स्टिच करूया. पुन्हा यावर 3 चेन करूया. 1 2 3. पुन्हा याच मॅजिक रिंग मध्ये अर्धे 4 डबल क्रोशे करायचे. 1 2 3 4. हुकवर 5 लूप राहिलेत. यानंतर करून सर्व लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर पुन्हा 3 चेन करूया. 1 2 आणि 3. पुन्हा याच लूप मध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. याप्रमाणे 5 पाकळ्यांचा फूल बनवायचे. 2 झाल्यात, अजून 3 करून घेऊ. 5 पाकळ्या झाल्यात. मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करूया. यानंतर लूप सोडून घेऊया आणि धागा मध्यभागी आणूया. यानंतर धागा हा मोठा कापायचा. हे फूल आता या दोरीच्या शेवटी इथे व्यवस्थित जोडून घेऊया. या प्रकारे मी इथे दोन्ही बाजूला व्यवस्थित फूल जोडून घेतलेला आहे आणि इथे असा आपला बटवा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.